पडला पडला मनस्तोवर तर मोठा आवाज झाला आणि थरारक असं दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं. मित्रांनो, पुढे थरारक व्हिडिओ तर आपण पाहणारच आहोत. त्याआधी AM मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मुंबई गोवा महामार्गाचं रखडलेलं बांधकाम मागील काही दिवसांपासून चर्चेत आहे. या दरम्यान या महामार्गावर सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामादरम्यान आज सकाळी मोठा अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. मुंबई गोवा महामार्गावर चिपळूण येथे उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. या दरम्यान बांधकाम सुरू असताना अचानक मोठा आवाज होऊन पुलाचा काही भाग तुटल्याचा प्रकार घडला. गर्दर तुटला त्यावेळी सुदैवाने या परिसरात कोणी नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळी घटना घडली होती त्यावेळी आधी स्फोटासारखा आवाज आला. स्थानिक घराबाहेर आले त्यावेळी पूल हलताना दिसला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान या घटनेमुळे लोक अधिकच भयभीत झाले. या दरम्यान पुलाच्या खाली नागरिकांची एकच पळापळ झाल्याचं पाहायला मिळाले. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. गेल्या अनेक महिन्यापासून या फ्लायओव्हरचं काम सुरू आहे. पुलाचा काही भाग कोसळतानाची घटना कॅमेऱ्यात कैद झाली. पूल कोसळला तेव्हा स्फोट झाल्यासारखा मोठा आवाज झाला अशी माहिती घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी दिली. घटनेनंतर स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली.